नमस्कार, मी नेहा, नेहाज रुचकर रेसिपी या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एक महाराष्ट्रीयन रेसिपी पाहणार आहोत. त्या रेसिपीचं नाव आहे मुंबईची झणझणीत तर्रीवाली मिसळ. मिसळीचे वेगवेगळे प्रकार आहेत. कोल्हापुरी मिसळ, मुंबईची मिसळ, पुण्याची मिसळ, आमच्या ठाण्याची मिसळ. पण या सर्व मिसळींमध्ये एक कॉमन गोष्ट अशी आहे की मिसळ ही झणझणीतच असते. प्रथम आपण मिसळीसाठी लागणारं वाटणाचं साहित्य पाहून घेणार आहोत. दोन मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. पाव वाटी सुकं खोबरं, एक चमचा खसखस, चार हिरव्या मिरच्या तुकडे करून घेतलेल्या आहेत. 2 इंच आलं तुकडे करून घेतलेले आहेत. 7 ते 8 लसूण पाकळ्या, फोडणीसाठी तेल आणि वाटण्यासाठी लागणारं पाणी. साहित्याची ओळख झालेली आहे. वळूया तुझीकडे. इथे आपलं पॅन चांगला तापलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला तेल ओतून घ्यायचंय. 2 चमचे तेल ओतते मी. आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. कांदा टाकते. कांदा तेलामध्ये आपल्याला चांगला ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचंय. आता आपला कांदा चांगला लाल झालेला आहे. त्याच्यामध्ये हे सुकं खोबरं आपल्याला घालून घ्यायचंय. खोबरं चांगलं कांद्यामध्ये परतून घ्यायचंय. आता आपलं खोबरं चांगलं परतून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला लसूण, आलं आणि मिरची टाकून घ्यायची आहे. लसूण, आलं, हिरवी मिरची हे पण चांगलं आपल्याला ढवळून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. कांद्याला पण चांगला ब्राऊन कलर आलेला आहे आणि हे वाटप आपले चांगलं भाजलेलं आहे. त्याचा सुगंध पण खूप छान येतोय. आता हे वाटण चांगलं भाजून झालेलं आहे. त्याला चांगला ब्राऊन कलर आलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला खसखस टाकून घ्यायची आहे. खसखस आपण उशिरा टाकतोय कारण खसखस भाजायला वेळ लागत नाही म्हणून ती उशिरा टाकतोय. परत ती चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आता आपलं वाटण भाजून तयार झालेलं आहे. ते थंड होण्यासाठी एका डिशमध्ये काढून घेऊया. वाटण आपलं थंड झालेलं आहे. ते आता वाटून घेऊया. या वाटणामध्ये आपल्याला थोडं पाणी टाकून घ्यायचंय जेणेकरून वाटण एकदम बारीक होईल. आता आपलं वाटण तयार झालेलं आहे आणि त्याचा सुगंध पण खूप सुंदर येतोय. ते एका बाजूला ठेवून देऊया. वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण मिसळीसाठी लागणारी भाजी तयार करून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य, 200 ग्रॅम मटकी भिजवून तिला मोड काढून घेतलेले आहेत. कोथिंबीर, हळद, धणाईपूड, जिरापूड, गरम मसाला, आलं लसूण पेस्ट, घरगुती तिखट मसाला, हिंग पावडर, आमचूर पावडर, मोहरी, चवी पुरेशी साखर, फोडणीसाठी तेल, चवी पुरेसं मीठ आणि गरजे पुरेसं पाणी. मिसळीच्या भाजीच्या साहित्याची ओळख झालेली आहे. वळूया कृतीकडे. पॅन चांगला तापलेला आहे. आता आपण फोडणीसाठी तेल ओतून घेऊया. मिसळ म्हटली तर ती तर्रीवालीच, म्हणजे तिथे तेलाचा जरा हात सैलच सोडला पाहिजे. एक मोठा चमचा तेल मी इथे ओतून घेतलेलं आहे. आता आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण 1 चमचा मोहरी टाकून घेऊया. मोहरी चांगली तळतळलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची आहे. 1 चमचा आलं लसूण पेस्ट. ही आलं लसूण पेस्ट आपल्याला तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. आता तेलामध्ये आलं लसूण चांगलं परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण हिंग टाकून घेऊया. इथे 1/2 चमचा हिंग टाकते. हिंगसुद्धा तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. हिंग चांगलं परतून झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण 1/2 चमचा जिरा पावडर टाकून घेऊया. इथे आपण 1/2 चमचा धणा पावडर टाकतोय. तर्रीला चांगला झणझणीतपणा येण्यासाठी गरम मसाला जरा जास्तच टाकायचा आहे. 1/2 चमचा हळद,
आता हे सगळं आपल्याला चांगले ढवळून घ्यायचे आहे। आता ह्या तेलामध्ये आपले गरम मसाले चांगले परतून झालेले आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला घरगुती तिखट मसाला टाकायचे। एक चमचा टाकते मी। गॅस थोडा मी कमी करते कारण मसाला तेलात जास्त जळू नये म्हणून मी गॅस कमी केलेला आहे। आता आपले मसाले चांगले परतून झालेले आहेत, त्याच्यामध्ये ही आपल्याला मटकी टाकून घ्यायची। मटकी आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे। मटकी या फोडणीमध्ये चांगली परतून झालेली आहे, तिच्यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं पाणी ओतून घ्यायचं आहे कारण ही मटकीची भाजी आपल्याला अशी सुकीच करायची आहे। मटकीला मसाला सुद्धा चांगला लागलेला आहे आणि तिचा सुगंध पण खूप सुंदर येतो आहे। आता ह्या मटकीवर 5 ते 7 मिनिटे झाकण ठेवून आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे। सात मिनिटे झालेली आहेत, आता आपण झाकण उघडून पाहूया। वाव, भाजी चांगली शिजलेली आहे आणि तिला रंग सुद्धा सुंदर आलाय। आता आपली भाजी चांगली शिजलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला मीठ, साखर आणि आमचूर पावडर टाकून घ्यायची आहे। इथे मी 1/2 चमचा आमचूर पावडर टाकते। मिसळ असल्यामुळे ती तिखटच असते आणि तो तिखटपणा बॅलन्स होण्यासाठी आपण इथे 1/2 चमचा साखर टाकतोय। आणि आता चवी पुरेसं मीठ टाकून घ्यायचे। आता ही भाजी आपल्याला परत चांगली ढवळून घ्यायची। आता आपली मटकीची भाजी तयार झालेली आहे, एका बाउल मध्ये काढून घेऊया। आता आपली मटकीची भाजी तयार झालेली आहे आणि मिसळीसाठी जे आपण तर्री बनवतो तिच्या फोडणीचं साहित्य बघून घेऊया। बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, हे मगाशी जे वाटण आपण तयार केलेलं होतं तर्रीसाठी ते इथे घेतलेलं आहे। हळद, धणा पावडर, जिरा पावडर, जिरं, गरम मसाला, आमचूर पावडर, तिखट मसाला, चवी पुरेसं मीठ, तेल आणि गरजेपुरेसं पाणी, फोडणीच्या साहित्याची ओळख झालेली आहे। वळूया कृतीकडे। आता आपली कढई चांगली तापलेली आहे, तर्रीच्या फोडणीसाठी 1 मोठा चमचा तेल आपल्याला ओतून घ्यायचे। आता आपलं तेल चांगलं तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरं टाकून घ्यायचे। जिरं चांगलं तेलामध्ये तडतडलं पाहिजे। जिरं चांगलं तेलामध्ये तडतडलेलं आहे, आता याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे। कोथिंबीर जरा जास्तच टाकायची आहे कारण कोथिंबीरीमुळे आपल्या मिरचीला स्वाद चांगला येणार आहे। याच्यामध्ये आपल्याला 1/2 चमचा हळद टाकून घ्यायची आहे। जिरा पावडर 1 चमचा, धणा पावडर 1 चमचा, गरम मसाला पावडर 1 चमचा। आता हे सर्व आपल्याला तेलामध्ये चांगलं ढवळून घ्यायचे। आता याच्यामध्ये आपल्याला तिखट मसाला टाकून घ्यायचे। इथे मी 2 चमचे तिखट मसाला टाकणार आहे कारण मिसळ ही झणझणीतच झाली पाहिजे। हा मसाला आपला घरगुतीच आहे। आता याच्यामध्ये आपल्याला हे वाटण चांगलं परतवून घ्यायचे। हे वाटण तेलामध्ये चांगलं परतल्यामुळे तर्रीला कलर चांगला येणार आहे।
आता आपला मसाला तेलामध्ये चांगला परतून झालेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी ओतून घ्यायचे. गरम पाणी ओतून घेते मी. आता आपली तर्रीला चांगली फोडणी दिलेली आहे आणि याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. उकळी काढून घेतल्यामुळे तर्रीला चांगला रंग येणार आहे. तर्रीला चांगली उकळी आलेली आहे, याच्यामध्ये आपल्याला मटकीची भाजी टाकून घ्यायची. तर्रीला कलर खूप सुंदर आलेला आहे आणि सुगंध पण खूप छान येतोय. परत हिला आपल्याला चांगली 5 ते 7 मिनिटे उकळून घ्यायची. तर्रीला चांगली उकळी आलेली आहे, त्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया. आपण या मटकीच्या भाजीमध्ये पण मीठ टाकलेलं होतं, तर त्या अंदाजानुसार आपण ह्या तर्रीमध्ये मीठ टाकायचं. आता आपली मिसळीची तर्री तयार झालेली आहे, ती सर्व करून घेऊया. आता आपली झणझणीत तर्रीवाली मिसळ तयार झालेली आहे, तर तुम्हीही करून बघा आणि मला कॉमेंट सेक्शन मध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नोटिफिकेशन बेल पण ऑन करा, जेणेकरून आमच्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. साहित्याची यादी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की पहा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील किंवा नवीन रेसिपींबद्दल तुम्हाला काही अपडेट्स हवे असतील तर इंस्टाग्रामवर माझा अकाउंट आहे @me_neha, ते फॉलो करा. तर असेच नवनवीन रेसिपींचे नवनवीन व्हिडिओ बनवतच राहू. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत वेगवेगळ्या रेसिपींचा स्वाद घ्या आणि स्वस्थ रहा.